प्रेम जोहार, जय शिवाजी आदिवासी, हर हर महादेव. धरती आबा बिरसा मुंडा व क्रांतिसूर्य राघोजी भांगरे. भव्य व्हॉलीबॉल स्पर्धा शिळवंडी येथे संपन्न. दिनांक 26 नोव्हेंबर 2020 ते 27 नोव्हेंबर 2020 दरम्यान अकोला तालुक्यातील आदर्श गाव शिळवंडी येथे व्हॉलीबॉल स्पर्धा पार पडली. या संघाने खिलाडू वृत्ती दाखवली. प्रत्येक सामना हा चुरशीचा झाला. हे सर्व सामने साखळी पद्धतीने खेळविण्यात आले. स्पर्धेला गालबोट लागले असे कोणत्याही संघाने वर्तन केले नाही. त्यामुळे स्पर्धा अतिशय शिस्तबद्ध, मनोरंजक व चुरशीची झाली, अशी माहिती आदिम न्यूजचे प्रतिनिधी सौ रत्ना साबळे शिळवंडीकर यांनी दिली. विजयी संघ खालीलप्रमाणे. प्रथम क्रमांक बिरसा मुंडा संघ, संतोष गंभीरे संघनायक, योगेश साबळे उपसंघनायक, लखन साबळे, पुंडलिक साबळे, काळू साबळे, संदीप साबळे, योगेश गंभीरे. द्वितीय क्रमांक राजा रावण संघ, दीपक साबळे संघनायक, नवनाथ साबळे, अजित साबळे उपसंघनायक, दिलीप आनंदा साबळे, नितीन सांगडे, संतोष सांगडे, किरण भांगरे. तृतीय क्रमांक राघोजी भांगरे संघ, ढाका घुटे संघनायक, सुनील कचरे उपसंघनायक, राहुल भोजने, सचिन साबळे, लुमाजी साबळे, मनोज साबळे, संदीप गंभीरे. स्पर्धा अतिशय नियोजनपूर्वक पार पडल्याबद्दल सर्व खेळाडूंचे अभिनंदन. आदिम न्यूज महाराष्ट्र.